नमस्कार मित्रांनो, सुवर्ण कोकण ह्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आशिष नाटलकर तुमचं सर्वांचं स्वागत करतो. आज मी चाललो आहे कणकवली कलमठला, कुंभारवाडी येथे, ज्या ठिकाणी आम्ही गणपती आमचं सांगितलेलं आहे. आम्ही तिकडून गणपती आणणार आहोत. गणपती बाप्पांचं आगमन होण्याआधी मूर्ती सांगण्यापासून त्याच्यानंतर आम्हाला मूर्ती किती फूट हाईटची पाहिजे, कलर कोणता पाहिजे, गणपतींना दागिने कसे पाहिजेत, या सर्वांचीच आम्हाला उत्सुकता असते. तर त्या प्रेमापोटी आम्ही चाललो आहे आता गणपती बघायला. तर बघूया आता आमच्या गणपतीची प्रोग्रेस कुठपर्यंत झाली आहे. त्याच्यानंतर गणपती शाळेची लगबग देखील आपण बघूया की किती गणपती तयार झालेत आणि कलर काम वगैरे कुठपर्यंत आले ते. चला तर बघूया. आता आपण आलो आहे शुभंकर कला केंद्र कणकवली येथे. तर इकडे तुम्ही बघताय प्रत्येकजण गणपती बाप्पांचं रंगकाम करण्यात व्यस्त आहे. इकडे या ठिकाणी गणपती बाप्पांच्या दागिन्याचं काम चालू आहे. त्याच्या बाजूला दागिन्याच्या आधी जो बेस कोट असतो त्याचं पेंटिंग चालू आहे. आणि ही आमची ह्या वर्षीच्या गणपती बाप्पांची मूर्ती. मला नेहमी सिंहासनावर बसलेली गणपती बाप्पांची मूर्ती आवडते, त्यामुळे मी दरवर्षी सिंहासनाधीश गणपती बाप्पांची मूर्तीच सांगतो मूर्तिकारांना. तर आमच्या गणपती बाप्पांच्या वस्त्रांचं रंगकाम चालू आहे. पितांबर वगैरे रंगवून झालेलं आहे आणि आता हिरवा शेला गणपती बाप्पांचा त्याचं रंगकाम चालू आहे. या ठिकाणी अजून काही मूर्ती आहेत, त्यांचं देखील रंगकाम चालू आहे, तर ते आपण बघूया. तर ज्यावेळी शाडूच्या मातीची मूर्ती तयार होते आणि त्याच्यानंतर ती व्यवस्थित सुकल्यावर त्याला एक व्हाईट पेंट दिला जातो, बेस कोट म्हणतात त्याला. त्याच्यानंतर व्हाईट पेंट व्यवस्थित सुकल्यावर गणपती बाप्पांच्या शरीराचा रंग म्हणजे बॉडी कलर तर तो दिला जातो. तर आता ह्या ठिकाणी गणपती बाप्पांच्या बॉडी कलरचं काम चालू आहे. ही पहिली स्टेप आहे गणपती बाप्पांचं रंगकाम चालू करण्याची. बाप्पांच्या मूर्तीचा शरीराचा कलर झाल्यानंतर एक शेड येते बॉडी कलरलाच, तर त्या शेडचं काम चालू होतं. त्याच्यानंतर मग गणपती बाप्पांची जी वस्त्र असतात त्याचं देखील रंगकाम करतात. तर इथे वस्त्रांचं रंगकाम चालू आहे. वस्त्रांचं रंगकाम झाल्यानंतर त्या वस्त्रांवर एक लाईट किंवा डार्क अशी शेडचा रंग दिला जातो. तर त्यांचं इथे काम चालू आहे. सोबतच बाप्पांचे केस आणि त्याच्यानंतर बाप्पा ज्या आसनावर बसलेत त्या आसनाला देखील शेडिंग वगैरे केली जाते. तर इथे ते शेड देण्याचं काम चालू आहे. हे काम करत असताना भरपूर काळजीपूर्वक करावं लागतं, कारण गणपती बाप्पा हे सर्वांचंच श्रद्धास्थान आहे. गणपती बाप्पांच्या आगमनाला फक्त काही दिवसच शिल्लक राहिल्यामुळे प्रत्येक गणपती बाप्पांच्या चित्रशाळेत तुम्हाला हीच परिस्थिती बघायला मिळेल. प्रत्येक शाळेमध्ये रात्र जागून गणपती बाप्पांचं रंगकाम आणि मूर्त्या बनवण्याचं काम केलं जातं. कारण गणेश चतुर्थीच्या आधी ह्या सर्व मूर्तिकारांना सर्व मूर्ती रंगवून वगैरे पूर्ण कराव्याच लागतात. आणि वस्त्रांचं रंगकाम पूर्ण झाल्यानंतर शेडिंगचं काम देखील पूर्ण झालेलं आहे. शेडिंगचं काम पूर्ण झाल्यानंतर जे दागिने असतात तर ते दागिने उठून दिसण्यासाठी एक प्रकारचा ऑइल पेंट मारला जातो. तर त्या ऑइल पेंटचं काम इकडे चालू आहे. दागिन्यांसाठीचा ऑइल पेंट मारल्यानंतर याच्यावर सोनेरी कलर दिला जातो दागिन्यांसाठी. तर सोनेरी कलर मारण्याचं काम इकडे चालू आहे. गणपती बाप्पांच्या देखण्या मूर्तीचं संपूर्ण श्रेय हे मूर्तिकारांना जातं, कारण त्यांच्या दिवस रात्र मेहनतीमुळेच आपल्याला पूजेसाठी अत्यंत सुबक आणि
देखणी मूर्ती मिळते. यासाठी त्यांनी कित्येक रात्र जागवलेल्या असतात आणि दिवस रात्र मेहनत करून या मूर्ती बनवल्या जातात. गणपती बाप्पांचे दागिने आणि वस्त्र यांच्यासोबतच सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे गणपती बाप्पांचे डोळे. ज्या मूर्तींचे डोळे अतिशय पाणीदार असतात ती मूर्ती अतिशय देखणी म्हणून समजली जाते. तर या ठिकाणी गणपती बाप्पांच्या डोळ्यांचं काम चालू आहे. यासाठी भरपूर एकाग्रता महत्त्वाची असते, कारण यामध्ये तुम्ही जराशी देखील चूक करू शकत नाही. इकडे गणपती बाप्पांच्या डोळ्यांचं रंगकाम चालू आहे. 50% डोळ्यांचं रंगकाम झालेलं आहे. तर इकडे तुम्ही बघू शकता सुंदर अशी डोळे दिसत आहेत बाप्पांचे. याच्यानंतर याच्यावर अजून रंगकाम करून अतिशय पाणीदार असे नजर दिली जाईल गणपती बाप्पांना. तर त्याचं देखील काम चालू आहे. तर मित्रांनो, सुवर्ण कोकणचा हा भाग तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. त्याचबरोबर व्हिडिओला लाईक करा आणि हा जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर सुवर्ण कोकण हे चॅनल सबस्क्राईब करा आणि सुवर्ण कोकणचे नवीन नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी सबस्क्राईब बटनच्या पुढे बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला सुवर्ण कोकणचे सर्व लेटेस्ट व्हिडिओ पाहता येतील. इथे डोळ्यांचं काम संपूर्ण पूर्ण झालेलं आहे. तुम्ही बघू शकता अतिशय पाणीदार असे डोळे दिलेले आहेत आणि प्रसन्न अशी मूर्ती वाटते आपल्याला. तर ही मूर्ती आता पूजेसाठी तयार आहे. गणपती बाप्पांच्या डोक्याच्या मधोमध गंध टिळा देखील लावलेला आहे. त्याचं देखील रंगकाम पूर्ण झालेलं आहे. गणपती बाप्पांसोबत नेहमी असणारे त्यांचे वाहन मूषक म्हणजे उंदीर, तर ते देखील इकडे बनवलेले आहेत. बाप्पांच्या मूर्तीच्या आकाराप्रमाणे त्यांना साजेसा असा मूषक दिला जातो मूर्तीसोबत. त्याचं देखील रंगकाम इकडे चालू आहे. तर आपण आता बघूया अजून किती मूर्ती पूर्ण झालेल्या आहेत. अजूनही काही मूर्ती आहेत आतमध्ये, तर त्या आता आपण बघूया. या ठिकाणी अत्यंत सुबक अशा बाप्पांच्या मूर्त्या बनवल्या जातात. तुम्हाला देखील इथे मूर्ती जर सांगायची असेल तर तुम्ही नक्की संपर्क करा. डिस्क्रिप्शनमध्ये आम्ही नाव आणि नंबर दिलेला आहे, तर त्या ठिकाणी जाऊन तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि तुमच्या बाप्पांची मूर्ती तुम्ही इथे बनवायला देऊ शकता.